हाय गाईज, वेलकम टू माय व्हिडिओ। तर आज मी आलेलो आहे आमच्या इथे मळ्यात। तर गाईज इथं आहे हे आहे कैरीचं झाडवर। तर गाईज तुम्ही बघू शकता इथे कैरीचं झाड आहे। गाईज लय मोठं झाड आहे हे। तर गाईज हे तुम्ही बघू शकता इथं समोर विहीर आहे गाईज एक। गाईज तुम्ही विहीर बघू शकता किती मोठी आहे। तर गाईज बघू शकता तुम्ही हे। तर गाईज तुम्हाला असलेच काही व्हिडिओ पाहिजे असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की आम्हाला विलेज टूर दे। तर गाईज मी तुम्हाला विलेज टूर देईन, नाही तर अजून असल्या प्रकारचे व्हिडिओ दाखवेन गाईज। तर गाईज हे तुम्ही बघू शकता। तर गाईज हे आहे चिंचाचं झाड। गाइस तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। बाय।